ऐन उन्हाळ्याच्या तोंडावर राज्यातील अनेक भागांमध्ये अवकाळी पावसानं अचानक हजेरी लावल्यामुळे शेतकऱ्यांसमोर नव्यानं संकट उभं टाकलेलं आहे। विशेषतः पश्चिम महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरण आहे। वादळी वारे आणि विजांच्या कडकडाटासह पावसाची नोंद झाली आहे। मराठवाड्यातील उस्मानाबाद, लातूर या जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार सरी कोसळल्या। या पावसामुळे पिकांचं नुकसान होण्याची भीती आहे। पश्चिम महाराष्ट्रातल्या सांगली, सोलापूर जिल्ह्यांमध्ये अवकाळी पावसानं जोरदार हजेरी लावलेली आहे। आपण बघतोय राज्यातील अनेक भागामध्ये अवकाळी पावसानं हजेरी लावली आहे। एकीकडे मराठवाडा तर दुसरीकडे पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा अवकाळी पावसानं हजेरी लावलेली आहे। तर सीमावर्ती भागामध्ये बेळगावमध्ये सुद्धा गारपीट झाल्याचं पाहायला मिळतंय। सांगलीमध्ये गारपीट झाली आहे, लातूरमध्ये सुद्धा गारपीटीच्या घटना घडलेल्या आहेत आणि त्यामुळे पुन्हा एकदा शेतकऱ्यांसमोर एक मोठं संकट उभं ठाकलेलं आहे।